तर आता हा नेक्स्ट व्हिडिओ आपण इकडनं कंटिन्यू करूया. आधीचा व्हिडिओ जर तुम्ही बघितला असेल तर तो बघून घ्या. ठीक आहे, चला आता आपली बाईक दोन्ही निघाल्यात. आता ही माझी गाडी काढायच्या वेळ, पण मला अजून जॅकेट पण घालायचं, हेल्मेट घालायचं, बल्क लावा घालायचं, सगळंच घालायचं बाकी. चला आधी ते घालतो आणि मग फटाफट निघूया. आपण भूक पण लागली, 2 वाजून गेलेत तर जेवायचा वेळ झालेला आहे सगळ्यांचाच. सो आता हॉटेलचं नाव आहे आपलं टायगर व्हॅली. हे इकडनं एक साधारण 5 किलोमीटर लांब आहे. तर तिकडे बसून आम्ही थोडी विश्रांती घेणार आहे, कारण का उन्हाचा टायमिंग आहे. आता निघून काही अर्थ नाही आहे. ऐक, बापरे, एकदमच चिटकली आहे गाडी. नशीब ह्यांनी खेचली, नाही तर निघालीच नसती. चला, थँक्यू दादा. टोटल 176 किलोमीटर झाले आहेत आपल्या या राईडचे. आणि गोप्रोची बॅटरी मला वाटतं डाऊन झालेली आहे, तर त्याला चार्ज करावं लागेल. आता आपण डायरेक्ट हॉटेलला जाऊ, तिकडे चार्जिंगला ठेवू आणि चार्ज झाल्यानंतर आपण डायरेक्ट भेटूया, कारण का हा कॅमेरा आता काही जास्त वेळ टिकणार नाही आहे. ऑलरेडी एकदा स्विच ऑफ झालेला आहे. चला, आता गर्मी पण आहे तशी बऱ्यापैकी आहे, पण बाईकवरती बसलं की गार हवा लागते. डोंगराबाग अशी झाली, काळी काळी झाली आहे. का असं तुम्हाला काय आयडिया आहे का? मला हे पहिल्यांदा बघितलं. मी पूर्ण असा डोंगर असा काळा पडला, माती आहे पण मातीचा वरचा जो भाग आहे तो पूर्ण काळा झालेला आहे. सो हे हॉटेल आहे टायगर व्हॅली. नॉनव्हेज फॅमिली रेस्टॉरंट, आर्गो टुरिझम, बोटिंग, टेंट, कॅम्पिंग, बार, पिकनिक पॉईंट, असं इकडे लेकच आहे आणि इकडेच हॉटेल आहे. रात जाऊन बघूया. आता प्लॅनमध्ये चेंज केला आम्ही हॉटेल सॅगी, सॅगीज किचन. हे दाखव जरा, उलट दिसतंय. सॅगीज किचन मध्ये आलो आहे आम्ही. ऍक्च्युली हा बघा, पाटीच रोड आहे हा. इकडे या रोडनी अजून पुढे गेलो होतो, तिकडे काय होतं त्याचं नाव, टायगर काय होतं विचारायला होतं रे. टायगर व्हॅली, टायगर व्हॅलीच्या इथे गेलो होतो. पण तिकडचा सिस्टम बरोबर नव्हता, ऍक्च्युली थोडं बाहेर बाहेर टाईप होत. एकदम परफेक्ट डिस्ट्रीब्युशन. आम्ही चिकन काय मागवलं, चिकन क्रिस्पी, माझं कुठे द्या एक कांदा, कांदा इज गुड, क्रिस्पी वेगळंच आहे, डिप्स मध्ये काय होत बघ ना. अरे हे चांगलं लागतं असं. अरे असं सॉस बरोबर रेसिपी तयार होते. हा, फ्रेंच फ्राय सॉफ्टी मध्ये डुबून खातो. कसे सॉफ्टी? नाही रे, बर्गर मधलं ऑरेंज सॉस. बर्गर मधला ऑरेंज सॉस बनवला आहे आलू टिक्की मधला. आलू टिक्की पोहोचले, आलू टिक्कीची हीच रेसिपी मला वाटतं. तू सॉस जो वापरतो. आता जेवायला मागवलं चपाती आणि चिकन हांडी. चिकन हांडी हाफ मागवली आम्हाला, तिघांना इनफ एवढी क्वांटिटी आहे. आणि याच्यात ग्रेव्ही पण आहे, पीस तर संपले पण ग्रेव्ही आहे. आता इंद्रायणी तांदूळ मागव, काय इंद्रायणी, हा इंद्रायणी राईस असतो जो वेगळा तांदूळ असतो तो मागवला, कारण का या ग्रेव्ही बरोबर खायला तर खूप मस्त लागेल. आता जेवण आमचं सगळ्यांचं चालू आहे. जेवण झाल्यावर थोडासा विश्राम घेऊन आम्ही पुढे काय विश्राम घेऊन पुढचा प्रवास आम्ही कंटिन्यू करणार. तोपर्यंत आम्ही चिकन हांडी आणि चपाती खाऊन घेतो. 20 मिनिट्स लेटर. सगळ्यांची तयारी झालेली आहे, झोपा काढून एकदम पार सुईबीस काढली होती. इकडे बसल्या बसल्या झोपलेलो आम्ही मस्त ताणून. आता जायचा वेळ झालाय, चहा मागवलाय. माझ्यामध्ये तर सगळ्यात जास्त तर मी झोपलंय, असं बसल्या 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 असं डायरेक्ट. मी तर ऍक्च्युली मध्ये मान फक्त अशीच टेकवली होती की जरास हे कर आणि नंतर डायरेक्ट गॉन. 45 मिनिट्स तरी झोपलं असेल. 45 मिनिट्स आता झोपलं असेल. 45 मिनिट नाही, अर्धा तास झोपलंय. आता टाइम झाला आहे 4:36. 5 पर्यंत निघायचा विचार आहे आणि जाताना आम्हाला 4 तास लागणार आहे पोहोचायला. बघू आता, त्याच्यामध्ये आमच्याकडे एक फास्ट रायडर आहे ना, तू जरा लवकर पोहोचेल घरी. एक तास लवकर पोहोचेल. सो हे असं काहीतरी हॉटेल होतं. ॲक्च्युली माझं सगळं जेवण वगैरे सगळं झालं, आता मी निघतोच आहे. तर हा तेव्हा व्हिडिओ शूट करायला मिळाला, कारण का जाताना खूप भूक लागली होती. जाऊन फटाफट तिकडे त्या कॉर्नरला जाऊन बसून आम्ही जेवलो आहे. तर पूर्ण असं मस्त झाडांच्या मध्ये आहे, तर जेवायला वगैरे आराम करायला पण खूप मस्त वाटलं. त्यांनी पण मला परमिशन दिली होती की ठीक आहे तुम्ही आराम करा आणि नंतर पुढे जावा. आपल्या बाईक्स पण इकडेच लागल्या होत्या. आणि इकडनं थोडंसं पुढे गेलं ना की एक लेक आहे, तो दिसत नाही ॲक्च्युली. तो इकडनं थोडा पुढे वॉक करून जावं लागेल, तेवढं नाही कळणार. आणि यांचं फार्मिंग वगैरे असं भरपूर काय, मोठा एरिया आहे. हॉटेल वगैरे पण खूप मस्त आहे.
तर आता चला फटाफट निघूया, जास्त वेळ न घालवता होता कारण का वसईचं पण ट्रॅफिक आपल्याला मिळणार आहे. अबा आपला निंजा, ब्लॅक निंजा. तर अरायवल दाखवताय 9:01 बोरीवलीसाठी. वेळ झाली आहे 5:08, 5, 6, 7, 8, 9, 4 तास. बघू हे 4 तासाचे वाढतील कारण का पुढे जाऊन ट्रॅफिक मिळणार आहे. चला गणपती बाप्पा मोर्या, साईनाथ महाराज की जय, हर हर महादेव. आता सरळ आपल्याकडे घराच्या दिशेने. बाय द वे हे होतं सॅगीज किचन. हे इकडे लेफ्ट साईडला हा बघा हायवे, हायवेवरनं जरासा आतमध्येच आहे हे हायवे आणि इकडे हे हॉटेल आहे. हॉटेल मस्त आहे, लिमिटेड ऑप्शन्स आहेत पण टेस्ट एक नंबर आहे, वर्थ आहे. आणि इवन त्यांनी आम्हाला ऑलमोस्ट झोपायला दिलं 1 तास, तर गुड आहे, नाईस. चला आता आपला प्रवास चालू परतीचा. आता हा जो टायमिंग दाखवतो ह्याच्यापेक्षा तर आपल्याला जास्तच लागेल, मध्ये एखाद ब्रेक होईल. परत कृणाल डाफले त्यांचा पण थोडासा स्पीड आपल्यापेक्षा कमी पडतो. सनसेट माहिती ना, ॲक्च्युली हा रोड आम्हाला राईट नाईट ड्राईव्ह नाही करायची होती कारण का घरातले पण थोडे ओरडत आहेत की नाईट ड्राईव्ह करू नका या रोडवरती, थोडा रिस्की रोड आहे हा, म्हणून आम्हाला पण नाही करायचं आहे. तर आम्ही साधारण आता किती 5, 6, 7 पर्यंत मला वाटतं आम्ही बाहेर पडू आणि मग तिकडनं पुढे 2 तास किंवा 1.5 तास जे काय लागेल ते. सकाळी जाताना हे सगळे माउंटन्स वगैरे क्लिअर दिसत नव्हते, खूप हेझी वेदर होता. आता जसा सूर्य इकडे आला आहे त्याच्यावरती लाईट पडते तर एकदम क्लिअर आणि एकदम मस्त दिसते. आता मला वाटतं सनसेटला वेळ आहे ना, तर एवढी मस्त लाईट पडली असती यांच्याच्यावरती या माउंटन्सवरती की पूर्ण ऑरेंज दिसलं असतं, एकदम मस्त वाटलं असतं. एनिवेज मला वाटतं सनसेट पण आपल्याला म्हणजे पोचायला तर लेटच होणार आहे, तर आपल्याला सनसेट पण कुठेतरी बघायला मिळणारच आहे. बघू एक थंबनेल पण काढायचं, मी थंबनेल नाही काढला दोन्ही पण व्हिडिओसाठी, म्हणजे जो मुंबईपासून त्र्यंबकेश्वरची जी राईड होती त्याच्यासाठी पण थंबनेल नाही माडे, आणि आता इकडनं पण त्र्यंबकेश्वरपासून मुंबईपर्यंत राईडसाठी पण आपल्याकडे थंबनेल नाही आहे. तर बघू कुठेतरी बघून थांबून वगैरे आपण बनवूया तो. जस्ट आता इकडे थंबनेलसाठी थांबलो आहे, मला हा एक खूप वेळापासून जसा व्ह्यू हवा होता तसा माउंटनचा व्ह्यू आहे, तर मी विचार करतो तिकडनं एखादा फोटो घ्यावा, माझा पण बाईकचा पण असे 2-3 फोटो घेऊन ठेवावे. चला आता बघूया. तसं मला माझ्या बाईकचा पुढून एक लुक बघायचा होता की कसा दिसतोय, तो मी अजूनपर्यंत बघितला नाही आहे. लाईट्स वगैरे ऑन करून तर लाईट्स थोडेसे पिवळ्याला साफ करावे लागेल, मला थोडी माती बसली आहे त्याच्यावर आणि खूप जास्त हायटेड वाटते गाडी मला. थंबनेल हवा आहे म्हणून मी आता असा व्हिडिओ रेकॉर्ड करतो, व्हिडिओमध्ये जास्त प्रॉपर रेझोल्युशन्स येतात आणि मला असं वाटतं फोटोपेक्षा जास्त क्लिअर हवे. तुम्ही पण आले राजे, काल आधी लक्षात नाही आलं ना, आता काढले असते मस्त फोटो. आता थंबनेल काढून झालेत, एक से एक फोटो आलेत, फायनली असं वाटतंय की बाबा इंस्टाग्रामवरती पोस्ट करण्यालायक काहीतरी आलंय माझ्याकडे. हा वेळ पण घालवलाय भरपूर, काय आपल्याला घाई नाही आहे तशी. 6 वाजत आले, 6:08 आहेत, सूर्य बऱ्यापैकी वरती आहे, 7 वाजता सनसेट होणार आहे. आता बरं थोड्या वेळाने मला थांबावंच लागणार आहे कारण का मला व्हायजर चेंज करावं लागेल, मी आता ब्लॅक टिंटवाला व्हायजर लावलेला आहे, तर हे चेंज करून मला ट्रान्सपरंट व्हायला लावावं लागेल आणि त्याला क्लीन पण करावं लागेल कारण का मी क्लीन नाही केलेलं आहे ते. वाडा आता अजून 25 किलोमीटर बाकी आणि जरा थांबलो, ताण लागली आणि कृणाल डाफले पण हे पाठी राहिलेत मला वाटतं, थांबून त्याची वाट बघायला पाहिजे नाही तर मग लेट झाला तर मग त्याला पण रात्रीचा त्रास होईल चालवायला. तर आम्ही आता थांबलोय, बघू इकडे जर थंड तर मला नाही वाटत मिळेल, पाणी पिऊन आपलं काम चालवावं लागणार आहे. जिकडे वेळ तिकडे आराम करायला बसायचंय. काय लगेच जरा काय चालवली की लगेच आराम करायला, जिकडे वाकडा वेळ तिकडे वाकडा पण, जिकडे वाकडा तिकडे वाकडा. चांगला मिळालाय.
आता हा कुन्नू पण आलेला आहे, त्यांचे पण टायर प्रोफाईल बघा कशी युज केले, एकदम फक्त मधले, आणि आमचे टायरचे बघा एक्स्ट्रीम कॉर्नर सगळे युज झालेले आहेत. याची तर प्रोफाईल मोठी आहे, एवढीच गॅप बाकी आहे, बाकी अख्खा टायर युज केलेला आहे. माझ्या याच्यामध्ये तर पूर्ण शेवटपर्यंत इथपर्यंत यूज केलेला आहे टायर मी. आता सनसेट पण झालेला आहे तिकडे, कलर्स वगैरे मस्त दिसत आहेत. तर घरी पोचायला थोडा वेळ लागेल, तेव्हा अजून एक रायडर गेला समोरूनच, तर घरी पोचायला अजून वेळ आहे भरपूर. थोडा आरामात जावं, आता काळो घात वगैरे. चला आता थोडी नाईट ड्राईव्ह होणार आहे, मनोर अजून बऱ्यापैकी लांब आहे. लेट्स सी, थोडे लाईट्स वगैरे सेट केले, हे जरा लूज झालं होतं, त्याला पण जरा टाईट करून घेतलं. आता लाईट कुठे पडते, जवळच आहे, ठीक आहे. पण आपला हेडलाईट थ्रो चांगला आहे, आणि आपल्याकडे अजून एक ऑक्झिलरी लाईट्स उरलेले आहेत दोन. अशी तर ही राईड एवढी धमाल होती आणि एवढी परफेक्ट होती ना, की मी आजपर्यंत गर्दी एवढी परफेक्ट आणि एवढी धमालवाली राईड नाही केली आहे. कारण का प्रॉपर आम्ही टाईम टू टाईम निघालो आहे, थोडा लेट पोचलो आहे आणि दर्शनाला पण लेट झालं, पण आमचा अख्खा दिवसाचा प्लॅन होता. तर काही कुठे घाई गडबड नाही, काय नाही काय नाही, तर फुल फ्रेश आहे. 161 साईड होतं, म्हणजे टोटल 160 साधारण 320 किलोमीटर्सच्या आसपासची राईड होती. पण मला वाटत नाही अजिबात काय त्रास झाला, अजून ते किलोमीटर्स बाकी आहेत तसे कवर करायचे, बट तरी अजून तरी काय वाटत नाही, म्हणजे होपसो घरापर्यंत जाईपर्यंत पण काय वाटणार नाही. एवढा वेळ काळोख वाटत होता, आता जरासं झाडं कमी झालीत ना, थोडं सूर्याची लाईट दिसायला लागली, असं वाटतंय की हां ठीक आहे, अजूनपर्यंत रात्र झाली नाही, वेळ आहे आपल्याकडे. दोघांची लाईट, त्याची पण LED लाईट आहे, माझी पण LED लाईट आहे, आणि माझा तर थ्रो मस्त येतो, आणि त्याचा इव्हन त्यांनी जो बल्ब लावला आहे त्याचा थ्रो एकदम चुम्मा आहे. सगळ्यात मेन गोष्ट काय माहिती आहे LED लावल्यावरती, आपण जेव्हा पास लाईट देतो, ती बघा ही पास लाईट देतो ना, ह्याच्यामध्ये समोरच्याला लगेच कळून येतं की पाठून कुठली तरी व्हेकल येते, गाडी येते, तर तो तेवढा सांभाळून जातो की म्हणजे पाठून गाडी येणार आहे तर कधी पास होऊ शकतो, तर मिररमध्ये लक्ष जातं. तर माझ्या मते LED वरती इन्व्हेस्ट करा, थोडं ते तुम्हाला हेल्पफुल राहील, म्हणजे जेव्हा तुम्हाला पास देऊन ओव्हरटेक वगैरे करायचं आहे, कोणाला समोरच्याला इशारा द्यायचा आहे, तर ते खूप इम्पॉर्टंट आहे. सो आता तुम्हाला मी एक बेसिक दाखवतो, आता माझी फक्त ही हेडलाईट आहे जी मेन हेडलाईट आहे, आता त्याच्यावरती आपण चालवतो आहे गाडी. त्याचा मी अप्पर मारतो, हे बघा हा थोडा असा येतो आहे, एकदम प्रॉपर येतो आहे. पण एकच प्रॉब्लेम आहे याच्यामध्ये, की जो डिपर जो आहे तो डिपरमध्ये खूपच जास्त हाईटला येतो, म्हणजे जेवढा असायला पाहिजे तेवढा नाही आहे, त्याच्यापेक्षा पण जास्त वरती आहे, तर समोरच्याला त्रास होतो आहे त्याचा. तर मला ते ॲडजस्ट थोडं करून खाली घ्यावं लागेल. जर ते नसतं केलं तर हा अप्पर जो येतो आहे या गाडीचा एकदम परफेक्ट येतो आहे. तर मी आता तुम्हाला एक एक करून माझे जे लाईट्स आहेत ते सगळे मी तुम्हाला ऑन करून दाखवतो. तर सगळ्यात आधी माझे जे छोटे ऑक्झिलरी लाईट्स आहेत, हे आता जे मी बंद केले दोन्ही साईडचे, तर ते आधी सगळ्यात आधी ऑन करतो. तर बघा, हे वाले माझी येलो लाईट्स आहेत, जे मी नॉर्मली ऑनच ठेवतो डे लाईटमध्ये पण, तर त्याला पण ऑप्शन आहे की व्हाईट करू शकतो, तर हे व्हाईट केल्यावरती एवढा थ्रो येतो आहे. तर मी हे मोस्टली येल्लोमध्येच ठेवतो, आणि आपले ज्याच्या पण खालचे जे मेन ऑक्झिलरी लाईट्स आहेत ते सगळ्यात मेन मी यूज करतो हायवेला वगैरे किंवा मोठ्या रनिंगसाठी वगैरे, ते पण मी आता ऑन करतो. त्याचा डिफरन्स बघा टोटल ओव्हरऑल पूर्ण ह्याच्यामध्ये, की सो आता काय नाही, आता येल्लो लाईटवरती आहे, तर मी ह्याचे मेन लाईट्स पण ऑन करतो. हे बघा, हा टोटल एवढा मोठा थ्रो येतो, म्हणजे प्रॉपर क्लिअर सगळं मला दिसून येत आहे. मी एवढे लाईट चालू केले ते ऑब्व्हियसली, तर त्याने अप्पर मारला त्याला दिसत नव्हतं. तर हे बघा पूर्ण लाईट मस्त कव्हर, आणि हा पण अप्पर मारला, तर हे टोटल एवढी लाईट जास्त फेकते ना, कमी समोरच्यांना त्रास देतो आहे, एवढे नाही मारू शकत मी. तर हा थ्रो, म्हणजे हा सेटअप जो माझा झाला आहे एकदम प्रॉपर झाला आहे हायवेसाठी, तर मी कुठे पण म्हणजे 100 स्पीडवरती पण असेल ना, तरी पण मला एकदम क्लिअरली दिसेल. आता टाईम झाला आहे 8 आणि मनोरला आम्ही पोचलो आहे आता. तर आता असं डिसाईड केलं आहे, ग्लोव्स बिव्ह सगळे काढून टाका, ट्रॅफिक बेकार आहे. 2 तास 10 मिनिटं दाखवत आहे बोरीव्हीला, 69 बाकी आहेत, 70 पकडा, म्हणजे 35 ॲव्हरेजच्या हिशोबाने आपण जाणार आहे, तर मला वाटतं ट्रॅफिक तर लागणार आहे. धुकं बघा, धुकं ट्रक बनवत आहे, धुकं आई शब्दात, एवढा बेकार रोड केला आहे, असं वाटतं त्याच्यापेक्षा ठाण्यावर ना आलो असतो, अर्धा एक तास जास्त लागला असतं, पण ते चाललं असतं, एवढा घाण ट्रॅफिक आहे इकडे.
यार बेकार रोड केलाय. तुम्ही इकडे जर येणार असेल तर नका येऊ. यार असं एवढ्या फालतू रोडवर ना, रोडचा पण प्रश्न नाही आहे पण यांनी काहीच बरोबर नाही केलेलं आहे. माती पण एवढी आहे, सिमेंट एवढं उडत आहे. त्या साईडने एक्स्ट्रा लेन सोडली आहे पण ती पण ब्लॉक होते मध्ये मध्ये. आपले घाम काढलाय, घाम अख्खा दिवस आज घाम काय तसा आला नव्हता, आज घाम काढला, आत्ता घाम काढला. सो आता टाइम 9:30 झाला, आपण बोरिवलीला पोहोचलोय. बऱ्यापैकी डिस्टन्स कव्हर केला म्हणजे ट्रॅफिक मध्ये तर हालातच खराब झालेली. 2 तास एक्सपेक्टेड होते त्याच्या हिशोबाने, 10:10 आसपास काहीतरी टाइम होतं. तर समजा 40 मिनिट्स आपण कट केला तिकडनं. ट्रॅफिक म्हणजे बेकार आहे आणि रोड तर त्याहून पण बेकार झालेले. जर तुम्ही कधी येत आहे त्या साईडनी तर लेफ्ट साईडला जास्त राहू नका, कारण का तिकडे खूप सारे ग्रेव्हल्स पडले आहेत आणि त्या ग्रेव्हल्सवरनं बाईक स्लिप होत आहे आणि त्या साईडला मोस्टली तरी ट्रक्स आहेत. तर मग तेवढं जरा जपून राहा, ट्रक्सपेक्षा जरा 2 हात लांबच राहायचे, ट्रकपासून 2 हात लांबच थांबा. असं करून आपण बोरिवलीमध्ये बसलो आहे. तर हा व्हिडिओ आपण इकडेच संपवतो. 2 पार्ट झाले असतील या व्हिडिओचे. तर या व्हिडिओचे तर त्र्यंबक राईडचे 2 सिरीज करून मी टाकले, कारण का एका ह्याच्यामध्ये सगळं कवर नाही करतायत, तर अर्ध्या गोष्टी मी शूट करतो त्या राहून जातात. तर यावेळेस म्हणून मी ते दोन्ही वेगळे शूट केले, जायची जर्नी वेगळी केली, यायची वेगळी केली. सो आपण हा व्हिडिओ इकडेच संपवतोय. ही जर तुम्हाला राईड आवडली असेल तर प्लीज या व्हिडिओला लाईक करा, दोन्ही पार्ट्सला लाईक करा आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करा. जर तुम्ही नवीन असाल चॅनलमध्ये तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आता मी मराठीमध्ये, आधी ॲक्च्युली मी हिंदीमध्ये व्लॉग करायचो बट काही टाईमनंतर मी मराठीमध्ये शिफ्ट झालो, कारण का मराठी लँग्वेज मला जास्त कम्फर्टेबल पडते आणि व्ह्यूअर्स पण भरपूर सारे माझ्या ओळखीचे मराठीमध्ये आहेत. तर त्यांनी पण सजेस्ट केलं की तुम्ही मराठीमध्येच ब्लॉग बनवत जावा. तर आपण मराठीमध्ये व्लॉग बनवतो आहे. तर प्लीज या चॅनलला सबस्क्राईब करा, आपल्या मित्रांमध्ये शेअर करा अँड थँक्यू व्हेरी मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. स्टे ट्यून, आपण लवकरच एक नवीन राईड करायचा प्लॅन चालू आहे एप्रिलमध्येच. तर ती जर झाली तर आपण त्याचे पण व्हिडिओ आपल्याला मिळणार आहेत एप्रिलमध्येच. तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू फॉर वॉचिंग. स्टे ट्यून.